गुड मॉर्निंग स्टुडंट. मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेलं होतं डेफिनेशन ऑफ द सिम्पल स्टेटमेंट. सिम्पल स्टेटमेंट आपण कशाला म्हणलेलं होतं? असे स्टेटमेंट ज्याच्यामध्ये काय पाहिजे, एकच स्टेटमेंट पाहिजे, ओनली वन स्टेटमेंट. ओनली वन स्टेटमेंट जर असेल त्यावेळेस त्याला आपण काय म्हणणार, सिम्पल स्टेटमेंट म्हणणार. त्यानंतर आपण बघितलेलं होतं नेक्स्ट डेफिनेशन कनेक्टिव्हिटीज. आता कनेक्टिव्हिटीज एकूण किती आहेत? 5 कनेक्टिव्हिटीज आहेत. ओके, त्याच्यामध्ये फर्स्ट कनेक्टिव्हिटीज आहे अँड, आणि त्याचा सिम्बॉल जो आपण यूज करतो त्या अशा पद्धतीचा होता. त्यानंतर सेकंड कनेक्टिव्हिटीज आहे ऑर, त्याचा सिम्बॉल लाईक व्ही. त्यानंतर थर्ड कनेक्टिव्हिटीज आहे इफ देन, त्यासाठी काय होतं सिम्बॉल, सिम्पली ॲरो. फोर्थ कनेक्टिव्हिटीज टेकन ॲज इफ अँड ओनली इफ, इफ अँड ओनली इफ, त्यासाठी काय होतं कनेक्ट सिम्बॉल टेकन ॲज सिम्पली डबल ॲरो. आणि शेवटची कनेक्टिव्हिटी आहे नेगेशन. नेगेशन त्यासाठी सिम्बॉल आहे अशा पद्धतीचा. ओके, तर एकूण 5 कनेक्टिव्हिटीज आहेत. या 5 कनेक्टिव्हिटीच्या सहाय्याने आपण काय करत होतो, कंपाऊंड स्टेटमेंट फॉर्मिंग करत होतो. आता कंपाऊंड स्टेटमेंट आपण पाठीमागे डेफिनेशन बघितलेले आहे, दॅट इज कंपाऊंड स्टेटमेंट. कंपाऊंड स्टेटमेंट कशाला म्हणतो आपण? सिम्पल स्टेटमेंट आपण यूज कशाने करतो, पी क्यू आर, एक किंवा दोन, 2 or more simple statements combine with, दोन किंवा दोनपेक्षा जास्त सिम्पल स्टेटमेंट कंबाईन करायचं. कशाने कंबाईन करणार आपण? कनेक्टिव्हिटीज, बाय युजिंग कनेक्टिव्हिटीज, बाय युजिंग अ कनेक्टिव्हिटीज, बाय युजिंग अ कनेक्टिव्हिटीज. किती कनेक्टिव्हिटीज आहेत? एकूण 5, पण 5 पैकी फक्त 4 ज्या कनेक्टिव्हिटीज आहेत त्याच्यापासून आपल्याला काय भेटतं, कंपाऊंड स्टेटमेंट भेटतं. निगेशनपासून कंपाऊंड स्टेटमेंट आपल्याला भेटत नाही आहे. ओके, कनेक्टिव्हिटीज अँड, ऑर, इफ देन, अँड, इफ अँड ओनली इफ, इफ अँड ओनली इफ, then it is called as, then it is called as compound statement, then it is called as compound statement. ओके, आता यापुढे आपण पुढे कंटिन्युअसली करतो. ज्या काही कनेक्टिव्हिटीज आहे एकूण 4 कनेक्टिव्हिटीज आपण काय भेटतं, कंपाऊंड स्टेटमेंट भेटतं. त्यातील पहिले कनेक्टिव्हिटीज कुठले आहे? अँड कनेक्टिव्हिटीज. तर फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू सी इन द अँड कनेक्टिव्हिटीज. अँडला मॅथमॅटिकल नेम आहे कंजक्शन. ओके, पहिली कनेक्टिव्हिटीज आहे, मॅथमॅटिकल नेम आहे त्याला कंजक्शन, त्याला आपण काय म्हणतो, अँड. ओके, आणि त्या सिम्बॉल जो आहे तो कशा पद्धतीचा असणार आहे, अशा पद्धतीचा असणार आहे. ओके, तर आता पहिल्याची आपण डेफिनेशन बघतो, कंजक्शन कशाला म्हणायचं, दॅट इज कनेक्टिव्हिटीज अँड. ओके, द कंपाऊंड स्टेटमेंट, द कंपाऊंड स्टेटमेंट, कंपाऊंड स्टेटमेंट combine with 2 or more simple statements, simple statement by using, आता आपण एकच कनेक्टिव्हिटी यूज करतो. कुठली कनेक्टिव्हिटी यूज करतो? अँड. बाय युजिंग कनेक्टिव्हिटीज, बाय युजिंग कनेक्टिव्हिटीज अँड then it is called as, then it is called as conjunction, then it is called as conjunction. ओके, तर कंजक्शन कशाला म्हणायचं आपण? अँड. त्यालाच आपण काय म्हणतो, अँड. त्याचा सिम्बॉलिक फॉर्म अशा पद्धतीचा आहे. आता काय कंपाऊंड स्टेटमेंट आपल्याला भेटतं, कधी भेटतं? 2 किंवा 2पेक्षा जास्त सिम्पल स्टेटमेंट आपण कशाच्या एकत्र सहाय्याने आणतो, कनेक्टिव्हिटीज अँडच्या सहाय्याने एकत्र आणतो, त्यावेळेस त्याला आपण काय म्हणणार, कंजक्शन. आता काय लिहिणार आपण सिम्पल स्टेटमेंटसाठी? नोट काय केलं होतं, द पी अँड क्यू, स्मॉल पी अँड स्मॉल क्यू आर 2 simple statement, 2 simple statements combine with कनेक्टिव्हिटीज. कुठली वापरतो आपण? कनेक्टिव्हिटीज अँड, कनेक्टिव्हिटीज अँड देन इट कॅन बी रिटन ॲज, तर लिहिणार कसं, देन इट कॅन बी रिटन ॲज पी. आता त्याचा सिम्बॉल कसा आहे, अँड, म्हणून असं लिहितात त्याला, अँड क्यू. ओके, हे झालं तर काय,
त्याला सिम्बॉलिक फॉर्ममध्ये आपण कन्वर्ट केलं, लिहिणार त्याला आपण तशा पद्धतीचं. आणि रीड कसं करणार, रीड ॲज पी अँड क्यू. ह्याला लिहिताना सिम्बॉलिक फॉर्ममध्ये असं लिहिणार आणि त्याला वाचताना काय म्हणणार, पी अँड क्यू. हा झाला काय त्याचा सिम्बॉलिक फॉर्म. ओके. फॉर एक्झाम्पल टेकन ॲज, फर्स्ट एक्झाम्पल वी हॅव टू चूज ॲज